फेमस आहे ना आपली मिसळ इलेली आहे. साहेब तुम्ही 2 दिवस नाश्ता केला ना इकडे? हो, कसा होता नाश्ता? एकदम छान. ओके. आणि आज पुन्हा एकदा आपण मिसळ खातो. पुन्हा इच्छा झाली पुन्हा इथे यायची. ओके. पुन्हा एकदा आम्ही मिसळ खातो. मंदार स्नॅपला बघूया मिसळ. ओझरगावची मिसळ कशी लागतं? ओझरम माफ करा. नेक्स्ट आयटम कुरकुरीत कांदा भजी 2 प्लेट. सगळ्या ह्यांच्यानी खाऊन बघलेला आज मका खाऊ घालतात. मंदार काल भजी खाल्लेली. खूप सुंदर होते एकदम. आज परत मागवली. हां टेस्ट नाश्ता इतकं भारी होतो. सगळ्यांनी आम्ही तिघांनी फुसान खाल्ला सगळा. भजी पण सरली. 2 प्लेट भजी, 3 प्लेट उसळ पाव, 4 चाय झाले, 3 वेळा रसो. एकदम बेस्ट नाश्तो. चाय पण बरी झाली. माझी दुसरी चाय आहे. मंदार चहा कशी आहे? फर्स्ट क्लास. चहाचा रिपोर्ट काय? सुंदर, एकदम अप्रतिम. तुम्ही तर मुंबईला नाश्ता करता. हा गावचा नाश्ता कसा वाटतो तुम्हाला? छान. टेस्ट कशी आहे? एकदम मस्त. गावचे मसाले आमचे एकदम छान. आपण आता कुठे आहोत? ओझरम गावात. सांगा थोडी माहिती सांगा गावाबद्दल. तर ओझरम मध्ये आहोत आपण. हॉटेल श्री समर्थ कृपा त्यांच्यावर कॅमेरा मला. आमच्याकडे हे लोकल गँग सुद्धा असत. गावाला नाश्ता कसा? एक नंबर. ताटात काय राहत नाही म्हणजे विचार करा. पाटील नाना आमचे सगळ्यात वयस्कर. हे राणे घाडी दिवेकर सगळे आपलीच माणसं. आपलीच माणसं. ठाकूर सगळे पिकनिक चालले. सावडो चालले. अरे येतलो आम्ही पण येतलो. नाश्ता अप्रतिम. पोट भरला एक नंबर. गाव ओझरम, हॉटेल समर्थ कृपा. मस्त एक नंबर. पोट भरला. कांदा भजी 2 प्लेट, 3 प्लेट मिसळ पाव. आता दुपारी जयसर काय बघू नको, इतके मस्त नाश्ता झाला. गाव एकदम सुंदर हा. पुढे गेला काय तिथं कसलं आपलं तो कासारड तिथं कासारडा. माझा तुमका समजतला. सकाळी ज्या हॉटेलात आम्ही नाश्ता केलो त्याच हॉटेलात परत जेवची आमचो योगा गेलेलो हा. माझ्या ताटात असा चिकन आपला मालवणी असं आहे. आणि साहेबांच्या ताटात असा श्रावण असल्यामुळे व्हेज शाकाहारी. मंदार पण व्हेजच, ऑलवेज व्हेज. तर मी नॉनव्हेज खाते आणि हे बाजूक दोघं असं आमचं आजचं ट्रायंगल आहे. पण जेवण मस्त. सकाळचा नाश्ताही मस्त होतो. आता मी एक चिकनची फोड खाल्यावर मला काय बघा हात बघा. आता अनुभव सांगते मी नंतर. सकाळचा नाश्ता पण भारी होतो. आणि आता जेवणाची ताटा पण बघा. तुझं खाल्ली एक नंबर. कासारडा फाटो आयो. आणि कासारड्या फाट्याक ओझरम म्हणून गाव असा. आणि गावाच्या अगदी 2 मिनटाच्या अंतरावर हॉटेल समर्थ कृपा. आम्ही तर सकाळी नाश्तो केलेलो. तो आहे माझा अनुभव. आता मी नॉनव्हेज खाल्लो आहे, त्यांच्याने दोघांनी व्हेज खाल्लं नाही. माका तर सकाळचा नाश्तो आवडलेलो, प्लस आता माझं जेवणही आवडला. आणि हे साहेब असं ते कोल्हापूरवरनं थांबले आहेत. साहेब कसं होतं जेवण? तुम्हाला आवडलं? जेवण अतिशय सुंदर आणि चांगल्या पद्धतीचे आहे. घरगुती पद्धतीचे जेवण आहे. आणि अवश्य तुम्ही आला कासाडी टिटा इथं ओझरम फाट्यावर जेवण खूप सुंदर पद्धतीने तुम्हाला मिळेल बघा. आणि ह्याचे मालक आता नाही असत. सकाळी मालक गावलेले, आता मालकीनबाई असत. ह्यांच्या हाताची चवा ही एक नंबर आहे. कायम हसतमुख असत. मस्त. तुमका कधी वाटलं तरी नक्की यांच्याकडे या, भेट द्या. येऊ नये माझ्या सगळ्यांका. हो हो. चला. तुमचं चॅनलचं नाव काय?